नमस्कार। साधना न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनःपूर्वक स्वागत करते। नजर टाकूयात महाराष्ट्रातल्या घडामोडींवर। राज्याच्या 70 वर्षांच्या सामाजिक राजकीय जीवनातील अत्यंत धडाडीचे आणि लढाऊ असे व्यक्तिमत्व म्हणजे एनडी पाटील। शेकापचे नेते प्राध्यापक एनडी पाटील यांचं वयाच्या 93व्या वर्षी निधन झालं। कोल्हापूरच्या सरस्वती ऍपल या खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला। साधना न्यूज मराठी वाहिनीतर्फे त्यांना आणि त्यांच्या कार्याला। प्राध्यापक एनडी पाटील हे 93 वर्षांचे होते। कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांनी अखेरचा श्वास घेतला। ब्रेन स्ट्रोक आल्यानं गेल्या 4 दिवसांपासून कोल्हापूरमधील खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते। वातावरणात बदल झाल्यानं त्यांना थोडी कणकण वाटत होती, त्यामुळे एनडी पाटील यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं। कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत त्यांना कोरोनाची लागण झाली होती, मात्र या वयातही एनडी पाटील यांनी कोरोनावर यशस्वीरित्या मात केली होती। मात्र यावेळी त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली। एक झुंजार नेतृत्व अशी त्यांची ओळख होती। कामगार शेतकरी यांचे अनेक प्रश्न त्यांनी सातत्यात सोडवले होते। कोरोनाच्या नियमावलीनुसार एनडी पाटील यांचा अंत्यविधी हा फक्त 20 लोकांच्या उपस्थितीत होणार आहे। तसंच त्यांच्या निधनामुळे सर्व स्तरातून शोक व्यक्त होत आहे। साधना न्यूज मराठीतर्फे लोकनेते एनडी पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली। एनडी पाटील साहेब यांचा दुःखद निधन झाल्यामुळं बेळगाव आणि सीमा भाग हा पोटला झालेला आहे। 1956 पासून सीमा भागाची निर्मिती झाल्यापासून सातत्यानं सीमावासियांचे पाठीशी राहून हा प्रश्न सोडावा आणि सीमा भाग हा महाराष्ट्रात सामील व्हावा या दृष्टीनं प्रयत्न एनडी साहेबांनी केले। अनेक वेळा त्यांनी अटक सुटली, जेलसुद्धा भोगलं। बातमी सातारा येथून। सातारा जिल्ह्यातील पाचगणी महाबळेश्वर परिसरात रानगवे आणि इतर काही वन्य प्राण्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय। ऐन तोडणी झालेल्या स्ट्रॉबेरी फळाचं तसंच रोपांचं अतोनात नुकसान झालेलं आहे। सध्या कोरोना आणि वातावरणातील बदलामुळे शेतकरी आधीच अडचणीत होता आणि त्यात रानगवे आणि इतर वन्य प्राण्यांच्या या हल्ल्यानं बळीराजा अक्षरशः हतबल झालाय। सातारा जिल्ह्यातील पाचगणी महाबळेश्वर परिसरात रानगवे आणि इतर वन्य प्राण्यांनी अक्षरशः हैदोस घातलाय। ऐन तोडणीला आलेल्या स्ट्रॉबेरी फळांचं तसंच रोपांचं अतोनात नुकसान झालेलं आहे। सध्या कोरोना आणि वातावरणातील बदलामुळे शेतकरी आधीच संकटात सापडला असताना या वन्य प्राण्यांच्या संकटानं बळीराजा अक्षरशः हतबल झालाय। बदलत्या वातावरणामुळे स्ट्रॉबेरी उत्पादकांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं आहे। मात्र बाजारपेठ ओपन झाल्यानं यावर्षी शेतकऱ्यांनी लागवडीवर भर दिला, पण या रानटी प्राण्यांच्या या आसमानी संकटानं या शेतकऱ्यांवर आता कर्ज काढून ठेवलेले पैसे मिळतील की नाही याची खात्री नसल्यानं आता त्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे। विलास पवार यांच्या 1 एकरवरील स्ट्रॉबेरीचं तसंच 2 एकर गव्हामध्ये रानगव्यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे। वनविभागाने या प्राण्यांचा तातडीने बंदोबस्त करून शेतकऱ्यांचं होणारं नुकसान थांबवावं तसंच शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशीही मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे। नमस्कार, माझं नाव विलास पवार, मी कासवणचा रहिवासी आहे। तरी आज आमची शेती तुम्ही बघता गहू लावलेला आहे या शेतामध्ये। रानातील डुकरे आणि गवे त्यांनी काही शिल्लक न ठेवता आता इथं गहू खाऊन खाली स्ट्रॉबेरी पण खाल्लेली आहे। तरी याची दखल वन खात्याने घ्यावी ही विनंती करतो। पण 1-2 वेळा त्यांना अर्ज करून सुद्धाही त्यांनी काय दखल घेतली नाही आहे। तरी याच्यावर काहीतरी थोडासा तोडगा काढला पाहिजे आपल्याला। बातमी पारोळा येथून। पारोळा शहरासह तालुक्यात कोरोनाचा दिवसेंदिवस प्रादुर्भाव वाढत असून
तिसरी लाट भयावह मानली जात आहे। शासनाकडून दररोज मार्गदर्शक सूचना याबाबत येत आहेत, मात्र नागरिक बेफिकीरपणे गर्दी करताना दिसत आहेत। त्यातच ग्रामीण भागासह शहरात देखील अनेकांनी लसीकरणाचा पहिला आणि दुसरा डोस घेतलेला दिसत नाही। लवकरात लवकर आपण लसीकरण करून घ्यावं असा संदेशही देण्यात येत आहे। शासनाकडून दररोज मार्गदर्शक सूचना येत आहेत, मात्र नागरिक बेफिकीरपणे गर्दी करताना इथे दिसत आहेत। त्यातच ग्रामीण भागासह शहरात देखील अनेकांनी लसीकरणाचा पहिला आणि दुसरा डोस घेतला नसल्यामुळे प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे। नागरिकांनी लसीकरणाकडे वळावे, तालुक्यात जास्तीत जास्त लसीकरण व्हावं या भावनेतून शहरातील सर्वेश्वर बहुउद्देशीय विकास संस्था आणि या संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी सामाजिक बांधिलकीतून अहिराणी गीतकार राजू साळुंके आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं लसीकरणाचा प्रत्येक ठिकाणी संदेश पोहोचवा, तसंच लसीकरणाचं महत्व आणि फायदे कळावेत यासाठी परिसरात जनजागृती करायला सुरुवात केलेली आहे। अहिराणी गीतातून लोकांना संदेश दिला जात आहे। जास्तीत जास्त लोकांनी लसीकरण करावं यासाठी प्रशासन प्रयत्नशील असून आपण देखील या महामारीच्या काळात सहकार्य करावं या भावनेतून हा उपक्रम राबवला जात आहे। अरे ताई माळी अक्का आना ना ना लसीकरण तुम्ही यापुढील बातमी जालना हेतून। जालना इथल्या बदनापूर नगर पंचायत निवडणूक 2022 च्या राहिलेल्या 4 वॉर्ड साठी येत्या 18 जानेवारीला मतदान होणार असून वॉर्ड क्रमांक 9 मध्ये शेख चांद लाल कुरेशी यांच्या प्रचारार्थ जालना जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच आरोग्य मंत्री राजेश टोपे यांनी कॉर्नर बैठक घेऊन मतदारांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय। 17 जानेवारीला पहाटे 3 वाजता महाराष्ट्र राज्याचे आरोग्य मंत्री तसंच जालना जिल्हा पालकमंत्री राजेशजी टोपे यांच्या भाग्यनगर जालना इथल्या निवासस्थानासमोर भाजप युवा मोर्चा युवती मोर्चा जालना जिल्हा यांच्या वतीनं कलर स्प्रे पेंटिंग करून विद्यापीठ कायदा सुधारणा विधेयक महाराष्ट्र राज्य सरकारनं मागं घ्यावं याकरिता राज्य सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला। याप्रसंगी भाजप युवा मोर्चा जालना जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुजीत जोगस, मराठवाडा युवती संयोजिका शर्मिष्ठा कुलकर्णी, जिल्हा चिटणीस सचिन गाडे, जालना भाजप युवा मोर्चा पदाधिकारी उपस्थित होते। यापुढील बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण तत्पूर्वी घेऊयात एक छोटीशी विश्रांती। जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, महाराष्ट्र को झकझोर कर हिंदुस्तान की राजनीति में अपना स्थान बनाने का सामर्थ्य बाला साहब ने पुरवार किया। माझ्या प्रत्येक शिवसैनिकाच्या हातामध्ये मला स्टेनगन द्यावीच लागेल, जिथून मिळेल तिथून मी घेईन, मात्र त्या शत्रूशी मुकाबला केल्याशिवाय शस्त्र बसणार नाही। शब्दाची निवड करताना त्यांनी कधी मागं पुढे पाहिजे नाही आणि काटकसरी दाखवली नाही। माझे शब्द हे बंदुकीच्या गोळी सारखे असतात, गेली गोळी की गेली परत शोधत नाही कुठे पडली। लोक त्यांच्यावरती प्रेम करायचं कारण हे आहे, अन्यानं झोडलेलं मात्र सहन करणार नाही। बाळाश्वरी कदर करणं जे शिकाया बाळासाहेबांनी शिकाया, तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही। हे मेरी बॅकग्राऊंड आहे। पॉलिटिशियन थे लेकिन वो ज्यादातर के एक देशप्रेमी थे। लोकांच्या हिताचं जे काही असेल ते जरूर केलंच पाहिजे। ज्या ज्या वेळेला मी घरात निघायचो त्या त्या वेळेला त्यांनी मला ऑलवेज सांगितलं की देशाचं नाव मोठं करून परत यायचं। स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त साधना न्यूज मराठी तर्फे एक विशेष कार्यक्रम, आठवणीतले बाळासाहेब। पाहायला विसरू नका, 23 जानेवारी ते 25 जानेवारी सकाळी 7:30 वाजता। विश्रांतीनंतर पुन्हा एकदा साधना न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत। यापुढील बातमी बीड येथून।
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील शोषित पीडित वंचित घटकांच्या समस्या अडचणींचं वास्तव मांडून त्यांना पत्रकारितेच्या माध्यमातून वाचा फोडण्यासाठी 31 जानेवारी 1920 रोजी मुकनायक वृत्तपत्र सुरू केलं आणि याच धर्तीवर मुकनायक पुरस्कारांचं वितरण नुकतंच बीड इथं करण्यात आलं. यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मुकनायक वृत्तपत्राद्वारे केलेलं कार्य हे योग्य आणि खूप छान होतं असं मत माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र पत्रकार संघाचे मुकनायक आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या आणि करत असलेल्या मान्यवरांना त्या त्या क्षेत्रातील भूषण म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील तर आमदार प्रकाश सोळंके, माजी मंत्री बदामराव पंडित, सभापती अशोक डग, सभापती संभाजी शेजूळ, माजी सभापती जयदत्त नरवडे, धम्मानंद साळवे, अरुण राऊ, श्रीहरी मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यात रामेश्वर अप्पा कानडे, कल्याणराव आबूज, डॉक्टर अमोल परतूरकर, ॲडव्होकेट पल्लवी सोळंके, पंजाब डग, सौरभ जाधव, रुपाली कचरे, ॲडव्होकेट प्रमोद तौर, रवींद्र शेजूळ, मधुकर कदम, चंद्रमुनी डोंगरे, ऋषिकेश जेतलिया यांचा सन्मान करण्यात आला. आता बातमी पाहूयात नागपूर इथून. सामकी माता बंजारा समाज महिला मंडळाच्या वतीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम नागपूर इथल्या मनीष नगर इथं आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एका 65 वर्षीय आजीबाईंनी 144 सूर्यनमस्कार घालून तरुण पिढीसमोर एक आदर्श निर्माण केलाय. योग्य अभ्यास करून कशा प्रकारे आपण योगामुळे आपलं आयुष्य बदलू शकतो याचं उत्तम उदाहरण या आजींनी दिलेलं आहे. या आजींचा या महिला मंडळाच्या वतीनं सत्कार सुद्धा करण्यात आला. यावेळी उपस्थितांना आजच्या काळात योग अभ्यास किती महत्वाचा आहे याबाबत त्यांनी विशेष मार्गदर्शन सुद्धा केलं. कोरोनाच्या काळात ज्याला योग कळाला त्याला सुदृढ आरोग्याचा योग सहज साधता येतो याची प्रचिती देणारे एक व्यक्तिमत्व म्हणजे जवाहर योग मंडळातील बंजारा समाजाच्या श्रीमती बेबीताई रामथन राठोड, वय वर्ष 65, यांनी संक्रांती निमित्त 144 सूर्यनमस्कार घालून नवीन पिढीसमोर एक आदर्श ठेवला आहे. त्याबद्दल बंजारा समाजातील महिलांनी योग करा, निरोगी राहा व कोरोना पळवा या निमित्त समाजातील महिलांनी त्यांना पुष्प रोपटे देऊन त्यांचा सत्कार केला. सौ नलिनी पवार यांच्या घरी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हळदी कुंकू कार्यक्रमात बंजारा समाजातील ज्येष्ठ महिला सौ छायाताई राठोड, सरला चव्हाण, मोनिका राठोड, माया राठोड, शालिनी राठोड, वंदना चव्हाण, सविता राठोड अशा अनेक स्त्रिया उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन सौ राजश्री राठोड उपसंपादिका साधना न्यूज मराठी तर सर्व महिलांचे आभार उषा राठोड व सौ नलिनी पवार यांनी मानले. आता पाहूयात मानवत येथून बातमी. मानवत येथील शिवाजीनगर भागातील मीरा सदाशिव होगे यांनी आपल्या घराच्या छतावरच अतिशय सुंदर अशी बाग फुलवली. या बागेमध्ये फुलझाड, फळझाड तसंच विविध प्रकारच्या भाज्या यांची लागवड केली जाते. त्यामुळे त्यांना दैनंदिन वापरासाठी आपल्या बागेतूनच फुलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या सुद्धा वापरायला मिळतात. भाजी मंडई हा सर्वसामान्यांच्या आयुष्यातील एक महत्वाचा घटक. बहुतांश सर्वजण दैनंदिन स्वयंपाकासाठी लागणारा जो काही भाजीपाला, फळं वगैरे आहेत हे घ्यायला मंडईत जातात. पण मंडईत सहसा मनासारखी ताजी तजेलदार भाजी मिळत नाही. घरापुरती शेती करण्यासाठी शेती किंवा अंगण असायलाच पाहिजे असंही नाही. घरगुती शेती करण्यासाठी जागा ही समस्या नाही तर अगदी घराच्या छतावर सुद्धा आपण घरगुती शेती करू असंही मीरा होगे यांनी. अगदी घराच्या छतावर सुद्धा घरगुती शेती करता येते असं मीरा होगे यांनी दाखवून दिलेलं आहे. मला एक आवड आहे सर अशी भाजीपाला हे करण्याची. वर मुदतीवर हौद बांधला, काळी माती आणून टाकली आणि बाकी रोपं लावली वांग्याचे, टमाट्याचे, कोथिंबीर, मेथी. हे मला माझे छोटे कुटुंब आहे मला पुरतं एवढं. लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्ही सर्व हे घरचंच वापरलेलं आहे, बाहेर गेलो नाही आणि विषमुक्त आहे हे सगळं. वर यायचं, ताजं न्यायचं खाली आणि भाजीपाला करायचा. या पुढील बातम्यांचा आढावा घेणारच आहोत पण तत्पूर्वी घेऊयात एक छोटीशी विश्रांती. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, महाराष्ट्र को जगजोर कर हिंदुस्तान की राजनीति में अपना स्थान बनाने का सामर्थ्य बाला साहब ने पुरवार किया.
माझ्या प्रत्येक शिवसैनिकाच्या हातामध्ये मला स्टेनगन द्यावीच लागेल. जिथून मिळेल तिथून मी घेईन, मात्र त्या शत्रूशी मुकाबला केल्याशिवाय शस्त्र बसणार नाही. शब्दाची निवड करताना त्याने कधी मागं पुढे पाहिलं नाही आणि काटकसरी दाखवली नाही. माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात, गेली गोळी की गेली पर शोधत नाही कुठे पडली. लोक त्यांच्यावरती प्रेम करायचं कारण हे आहे. अन्यानं झोडलेलं मात्र सहन करणार नाही. महाराष्ट्र ही कदर करणं जे शिकाया बाळासाहेबांनी शिकाया. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही. हे मेरी बॅकग्राऊंड आहे. पॉलिटिशियन थे लेकिन वो ज्यादातर के एक देशप्रेमी थे. लोकांच्या हिताचं जे काही असेल ते जरूर केलंच पाहिजे. ज्या ज्या वेळेला मी घरातनं निघायचो त्या त्या वेळेला त्यांनी मला ऑलवेज सांगितलं की देशाचं नाव मोठं करून परत यायचंय. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त साधना न्यूज मराठीतर्फे एक विशेष कार्यक्रम आठवणीतले बाळासाहेब. पाहायला विसरू नका 23 जानेवारी ते 25 जानेवारी सकाळी 7:30 वाजता. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा साधना न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील 15 बिहार नेपाळच्या सीमेवर वीज तारेचा प्रवाह उतरून झालेल्या दुर्घटनेमध्ये वीर मरण आलेल्या बोलठाणच्या अमोल पाटील यांच्यावर सोमवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. नाशिक इथल्या नांदगाव इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. वीरमरण प्राप्त पाटील यांच्या पार्थिवावर बाजार समितीच्या उपबाजार आवारालगतच्या मैदानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. या ठिकाणी ग्रामस्थांनी आपल्या लाडक्या सुपुत्राला निरोप देण्यासाठी जय्यत तयारी केली होती. अंत्यसंस्कारासाठी चौथरा उभारण्यात आला होता. तो परिसर स्वच्छ करण्यासाठी बोलठाणच्या युवकांसोबत जाते गावातील लष्करातील युवक देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या दरम्यान दिवंगत अमोल पाटील यांच्या पत्नी मुलगी आईचं सायंकाळी उशिरा इथे आगमन झालं. देवळाली औरंगाबाद बिहार मधील लष्कर सशस्त्र सीमा दलाच्या होती. आता पाहूया चिखली येथून बातमी. चिखली येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेत अज्ञात चोरट्यांनी चोरी केलेली आहे आणि तब्बल 6,60,308 रुपयांची रोकड लंपास केलेली आहे. गॅस कटरच्या सहाय्यानं ही चोरी केल्याचं समोर येत आहे. रिसोड तालुक्यातील चिखली येथील अकोला जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकून तब्बल 6,60,308 रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. चोरट्यांनी चोरीसाठी गॅस कटरचा वापर करून तिजोरी उघडली. या चोरीमुळे आता परिसरात खळबळ माजली असून चोरांना शोधण्याचं मोठं आव्हान रिसोड पोलिसांसमोर उभं ठाकलंय. यापुढील बातमी रिसोड येथून. रिसोड तालुक्यातील रिठर गावाजवळील अडोळ नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण झालं पाहिजे यासाठी मागणी येते. या नदीमध्ये खडकांची वाढ झाल्यानं नदीतील पाणी हे आजूबाजूच्या असलेल्या शेतीमध्ये जात आहे. त्यामुळे दरवर्षी शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे या रुंदीकरणाची आणि खोलीकरणाची मागणी जोर धरत आहे. नदीतील पाणी हे आजूबाजूला असलेल्या शेतीमध्ये जातं, त्यामुळे दरवर्षी शेतकऱ्यांच्या पिकांचं शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनेक वेळा शेतकऱ्यांनी खोलीकरणची मागणी केली आहे, मात्र त्याकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. आता शेतपिकाचं नुकसान होत असून खडक काढून नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण करण्यात यावं अशी मागणी पुन्हा एकदा ग्रामस्थांतर्फे केली जात आहे. यापुढील बातमी माजलगाव इथून. माजलगाव तालुक्यातील लोणगाव येथील तरुण सुभाष सोनकांबळे याची 3 दिवसांपूर्वी कर्नाटक राज्यातील बागलकोट इथं हत्या करण्यात आली होती. या आरोपींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी बाबूरावजी पोटभरे यांनी केली आहे. कुटुंबाचं सांत्वन करण्याकरता बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबूरावजी पोटभरे यांनी भेट घेऊन आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यावेळी कचरू तात्या खळगे, श्रीहरी मोरे, मुरलीधर साळवे, प्रदीप पटेकर, दीपक गायाळ, बाळासाहेब पोटभरे, अशोक जाधव यांच्यासह अनेक जणांनी सोनकांबळे कुटुंबाला भेट देऊन त्यांचं सांत्वन केलं. यापुढील बातमी जिंतूर येथून.
जिंतूर एसटी आगारातील एसटी कर्मचाऱ्यांच्या बसस्थानक परिसरामध्ये ॲडव्होकेट गुणीरत्न सदावर्ते यांचे सहकारी तसंच आझाद हिंद संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश रोटे यांनी एसटी कर्मचाऱ्यांची भेट घेऊन संवाद साधला. शासनात लवकरात लवकर विलीनीकरण होणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. यासोबतच महाआघाडी सरकारवर त्यांनी रोष सुद्धा व्यक्त केला. शासनात विलीनीकरणासह विविध मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन मागील 75 दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचं सुरू आहे. अनेक स्थानिक एसटी कर्मचाऱ्यांसमोर न्यायालयात लढा देणारे ॲडव्होकेट गुणीरत्न सदावर्ते यांचे सहकारी वकील ॲडव्होकेट सतीश रोठे यांनी आपल्या विदर्भीय भाषाशैलीत भाषण करताना देश 75वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय आणि त्यात एसटी कर्मचाऱ्यांची बाजू भक्कम लावून एसटीचं विलीनीकरण होणार असल्याचीही ग्वाही देत महाआघाडीतील राजकीय मंडळी हे स्वतःच्या स्वार्थासाठी एसटीचं विलीनीकरण होऊ नये म्हणून महाआघाडी सरकार प्रयत्न करीत आहे असा आरोप केला. पण न्यायालयात एसटी कर्मचाऱ्यांची बाजू भक्कमपणे मांडून निश्चितच विलीनीकरण होणार असल्यानं आपण हे आंदोलन पुढे देखील सुरू ठेवावं असं आवाहन करत एसटीचं विलीनीकरण झाल्यावर काकांच्या गावात जल्लोष करणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळेस बसस्थानक परिसरात जोरदार सामूहिक घोषणाबाजी करत उद्धव सरकार होश मिळाव असं म्हणून परिसर तणाव सोडला. यशस्वी होण्यासाठी कष्टकरी कामगारांचा आवाज बुलंद करण्यासाठी सन्माननीय ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते साहेब यांचा हात मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रातल्या 252 बोटांनी जाण्याचा संकल्प घेतलेला आहे. त्या संकल्पातून दुखवटा मनामनात आझाद मैदान प्रत्येक आघाडात ही विचारधारा घेऊन जोपर्यंत लढा विलीनीकरणाचा आदेश येत नाही तोपर्यंत एकही कष्टकरी कामगार दुखवटातून बाहेर झाला नाही. हा निर्धार हा विश्वास आम्ही सन्माननीय सुधारणा साहेबांना देत आहोत. यापुढील बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण तत्पूर्वी घेऊयात एक छोटीशी विश्रांती. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, महाराष्ट्र को झकझोर कर हिंदुस्तान की राजनीति में अपना स्थान बनाने का सामर्थ्य बाळा साहेब ने पुरवार किया. माझ्या प्रत्येक शिवसैनिकाच्या हातामध्ये मला स्टेनगन द्यावीच लागेल. जिथून मिळेल तिथून मी घेईन, मात्र त्या शत्रूशी मुकाबला केल्याशिवाय शस्त्र बसणार नाही. शब्दाची निवड करताना त्यांनी कधी मागे पुढे पाहिलं नाही आणि काटकसरी दाखवली नाही. माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात, गेली गोळी की गेली परत शोधत नाही कुठे पडली. लोक त्यांच्यावरती प्रेम करायचं कारण हे आहे. अन्यायाने झोडलेलं मात्र सहन करणार नाही. महाराष्ट्र ही कबर करणं जे शिवसाया बाळासाहेबांनी शिवाया तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही. हे मेरी बॅकग्राऊंड आहे. पॉलिटिशियन थे लेकिन वो ज्यादातर के एक देशप्रेमी थे. लोकांच्या हिताचं जे काही असेल ते जरूर केलंच पाहिजे. ज्या ज्या वेळेला मी घरातनं निघायचो त्या त्या वेळेला त्यांनी मला ऑलवेज सांगितलं की देशाचं नाव मोठं करून परत यायचं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त साधना न्यूज मराठीतर्फे एक विशेष कार्यक्रम आठवणीचे बाळासाहेब. पाहायला विसरू नका 23 जानेवारी ते 25 जानेवारी सकाळी 7:30 वाजता. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा साधना न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. आता पाहूयात वर्धा येथून बातमी. हिंगणघाट शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष अतुल वांदिले यांनी आपल्या 40 सहकाऱ्यांसह मनसेला सोडून मुंबई इथं गुरुवारी 13 जानेवारीला शरद पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेश केल्यानंतर रविवारी सायंकाळी 8 वाजता त्यांनी शहरातील शासकीय विश्रामगृहात एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी अतुल वांदिले यांनी सांगितलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत काम करताना पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून काही अडचणी आल्यानं पक्ष सोडला असून आता राष्ट्रवादी काँग्रेसला नंबर 1 वर आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुधीरबाबू कोठारी, तालुकाध्यक्ष विनोद वानखेडे, आफताब खान प्रामुख्यानं उपस्थित होते.
आता पाहूया वाशिम इथून बातमी। वाशिम इथल्या रिसोड तालुक्यातील रेठद येथील पांडुरंग बोरकर यांच्या शेतातील हरभऱ्यावर गावातील अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारास तणनाशक फवारून पीक नष्ट केलं आहे असा आरोप करण्यात आलेला आहे। हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालं असल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत आता वाढ झाली आहे। या घटनेची तक्रार वाशिम ग्रामीण पोलिसात देणार असून अज्ञात व्यक्ती शोधण्याचं आवाहन पोलिसांसमोर आहे। तणनाशक फवारून पीक नष्ट करणाऱ्यांवर कारवाई करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे। गजानन रामचंद्र बोरकर यानं या मुलानं सगळे आमचं तुरमोल्डी हे हरभरा जाळून टाकला असं मिराज शिपा लागला त्याच्यावर काही शेतीतली आमच्या ताडपट्टी फालडी सुळीत जाळून टाकतो म्हणते काही करतो। आम्ही सिरपूर पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला तरी पण ते त्यानं पोलीसवाले साहेब लोक आले त्याच्या घरी तर ते आता हे डबल इकडे मिराज शिपा लागला काही करते नुकसान इथं धनगरी शिवारातली पण तूर मोडून टाकली त्यानं। आता हरभरा नाही म्हणल्यावर आम्हाला पैसे नाही काय नाही आता लोकांचे पैसे अंगावर येतात आमच्या जीव द्यायची आली। नमस्कार मी मानसी धामणसकर पाहूयात यापुढील बातम्या। बातमी बुलढाणा जिल्ह्यातील बातमी बीड मधून। आठवड्यापासून बीड जिल्ह्यात व पळई तालुक्यातही कोरोना रुग्णांची लक्षणीय वाढ होत आहे। पळई तालुक्यात गेली 4-5 दिवसात रुग्णसंख्या 0 ते 5 वरून 16 पर्यंत गेली आहे। ती जर अशीच वाढत गेली तर रुग्णांची प्रचंड तारांबळ उडणार असून आरोग्य प्रशासनाने वेळीच कोविड केअर सुरू करावे अशी मागणी भाजपचे अश्विन मोगरकर यांनी केली आहे। ओमिक्रॉनच्या तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर पळई तालुक्यात कोविड बाधित रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ होत आहे। खासगी दवाखान्यात लाखो रुपयांचे होणारे बिल हे सर्वसामान्यांना न परवडणारे असून उपजिल्हा रुग्णालयातील कोविड सेंटरमुळे दिलासा गतकाळात मिळाला होता। सध्या कोविड बाधित असलेले पण लक्षणे नसलेले रुग्ण घरीच राहून उपचार घेत आहेत परंतु लक्षणे असणाऱ्या रुग्णांना खासगी दवाखाने किंवा अंबेजोगाई येथील सरकारी दवाखान्यात राहूनच उपचार घ्यावे लागत आहेत। महाराष्ट्रात काही ठिकाणी लहान मुले कोविड बाधित झाल्याच्या घटना घडून आल्या आहेत परंतु उपजिल्हा रुग्णालयात यापूर्वी कोविड सेंटर चालवले असल्यामुळे येथे ऑक्सिजनसह उपचार सुविधा उपलब्ध आहेत तसेच अनुभवी स्टाफ सुद्धा आहे। त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयात पूर्वी चालू असलेले कोविड सेंटर वाढत्या रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून त्वरित चालू करावे अशी मागणी अश्विन मोगरकर यांनी केली आहे। याचबरोबर साधना न्यूजचं मराठी बातमीपत्र इथे संपलं। पुन्हा भेटूया उद्या सकाळी ठीक 7:30 साधना न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये। तोपर्यंत पाहत रहा साधना न्यूज।